भगवान विष्णू आणि तुलसी यांच्या विवाहासोबत सर्व शुभ कार्यांची मित्रांनो सुरुवात होते। आमची पण तयारी चालली आमच्या तुलसीला विवाहासाठी तयार करण्याची। भाची मध्ये मध्ये येत होती, मी म्हटलं बाजूला जा, आता मी पाणी ओतणार आहे, भिजशील। ती बाजूला जाता क्षणी मी मस्तपैकी तुळस आमची धुवून घेतली। धुवून सुकल्यानंतर व्हाईट प्रायमर वर मारला। व्हाईट प्रायमरने कसे मारणारे कलर नंतर चांगले उजळून दिसतात। पूर्णपणे व्हाईट कलर मारून आता पुढच्या रंगांसाठी आमची तुळशी जी आहे ती तयार झाली आहे। मध्ये विनका पण आला, आमच्या शेजारी राहतो त्या इनक्याने पण मदत केली कलर मारायला। आम्ही दोघांनी छान अशी आमची तुळस रंगवायला सुरुवात केली। पिवळा, हिरवा, निळा अशा कलरमध्ये आम्ही आमची तुळस रंगवतो। आणि फायनली बघा, तुम्ही बघू शकता आमची पूर्ण तुळस जी आहे ती रंगून रेडी झाली आहे। जुना व्हिडिओ बघा कशी दिसत होती, हालत थोडी खराब होती, पण आता एकदम चकचकीत आणि विवाहासाठी तयार झालेली आहे। पावसाने पण हजेर लावले मित्रांनो, धोधो पाऊस मध्येच कुठून इलो, पण आमची तुळस सुकलेली म्हणून ओके झाला। त्याच्यानंतर दिंडा, ऊस, आवळा, चिंच पप्पांनी मस्तपैकी बांधली। ह्याच्यासोबतच लग्न आपलं आता होणार आहे। नंतर संध्याकाळ होता होता मम्मीने पण छान अशी रांगोळी काढली आणि गावाच्या एका बाजूतून सुरुवात झाली आहे लग्नांची। एक एक घर म्हणत म्हणत सगळेजण आपण शुभविवाह तुळशीचा करतो। मस्तपैकी पणत्या वगैरे प्रत्येकाने आपापली तुळस जी आहे ती रंगवली होती, छान अशी डेकोरेशन केलं होतं खूप जणांनी। मग लग्न करत करत आमच्याकडे पण आले सगळेजण आणि शुभविवाह सावधान म्हणत चिरमुले बिरमुले आम्ही घेतले बघा मित्रांनो। खूप जणांनी आईस्क्रीम वाटली, लाडू वाटले, शेंगदाण्याचे लाडू वाटले। ते सगळं घेत आणि सर्वांचे डेकोरेशन बघत बघत 2023चा तुलसी विवाह असा संपन्न झाला। मी पण माझी चिरमुल्यांची पोटली भरून आणली। भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, धन्यवाद।